संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। एक लक्षात घ्या, बारसूमध्ये आजच्या तारखेला सॉईल टेस्टिंगचं काम चालू आहे। तिथे रिफायनरी प्रकल्प अजूनपर्यंत सुरू पण झालेला नाही। राज्य सरकार म्हणजे आमचे फडणवीस साहेबपासून, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबपासून, उद्योगमंत्री आमचे उदय सामंतपासून, आम्ही सगळेजण जे सरकारचे प्रतिनिधी आहेत ते त्यांची भूमिका सरळ स्पष्ट आहे की लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय तो प्रकल्प होणार नाही। आणि बारसू असेल किंवा नानरचा भाग वगळून माझा देवगड असेल, राजापूरचा भाग असेल, तिथे जे जुन्या प्रस्तावित भाग आहे तिथे सगळीकडे एकत्र म्हणून तो प्रकल्प येणार आहे, हे लक्षात घ्या। आणि तो केंद्र सरकारचा मूळ प्रकल्प असल्यामुळे तिथे पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर आमचे राणेसाहेब बसलेले आहेत। राणेसाहेबांनी या संदर्भात संबंधित मंत्र्याशी पण भेटलेले आहेत, तेव्हा आमचे निलेश राणेसाहेब आणि प्रमोद जठार साहेब बरोबर होते। म्हणून सगळ्यांची सहमती घेऊनच, सगळ्यांना विश्वासात घेऊनच केंद्र सरकार आणि राज्य सरकार तो प्रकल्प राबवणार आहेत। त्याच्यामध्ये कोणालाही एवढं आंदोलन करण्याची काही गरज भासणार नाही, कोणालाही विरोध करण्याची गरज भासणार नाही। आत्ता जे काही विरोध करतायत, जे काही तुम्हाला खासदार विनायक राऊत दिसत आहेत, त्यांच्या तो बाजूला तो वैभव नाईक दिसत आहेत, ते स्वतःची किंमत वाढवत आहेत। खासदार विनायक राऊत आज उदय सामंतांवर आणि त्यांच्यावर टीका करतायत। खासदार विनायक राऊत दिवसा रोज किती उदय सामंत आणि किरण सामंतांना फोन करतात आणि काय काय बोलतात ह्याची एकदा मी तपशीलच जाहीर करणार आहे। किंवा मी अगर खोटं बोलत असेल ना, चला खासदार विनायक राऊतांनी त्यांच्या महिन्याचं जे काही फोन बिल म्हणजे जो CDR रिपोर्ट ज्याला म्हणतो तो जाहीर करावा। एका बाजूला तुम्ही प्रकल्पाचा विरोध करता, दुसऱ्या बाजूला तुम्ही उदय सामंत आणि त्यांच्या लोकांकडून स्वतःसाठी खर्च मागता। असं कसं का होणार आहे, कसं होणार आहे? आणि हे खोटं बोलत असेल तर विनायक राऊतांनी आपलं फोनचं पूर्ण यादी, कॉल लिस्ट जाहीर करावी। म्हणून एक लक्षात घ्या, केंद्र सरकारचा प्रकल्प आहे। आमच्या सगळ्यांची भूमिका सरळ स्पष्ट आहे। कोणाच्याही पोटावर लाथ मारून, कोणाचाही विरोध सहन करून काही होणार नाही। आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊनच, मग बारसू असेल, नानर वगळून जो काही राजापूरचा भाग असेल आणि माझ्या देवगडचा 2 गावं असेल, सगळीकडे हा ग्रीन रिफायनरीचा प्रकल्प होणार आणि त्याला थांबवण्याची आता कोणामध्ये ताकद नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।